विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। यावर्षी आपण एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा देणार आहात। या परीक्षा देत असताना तुमचे पालक, तुमचे कला शिक्षक याची तयारी करून घेत आहेत। आणि आज हा खास व्हिडिओ मी त्यावरच केलाय की एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ह्या ज्या ड्रॉइंग एक्झाम आहेत याचं प्रिपरेशन कसं करायचं, याची संपूर्ण तयारी कशी करायची, याला विषय कोणते असतात, याची संपूर्ण माहिती आज आपण या एपिसोडमध्ये घेणार आहोत। आणि या पद्धतीने मी ज्या पद्धतीने सांगतोय त्या पद्धतीने जर आपण तयारी केली तर नक्कीच या परीक्षेमध्ये आपण चांगल्या ग्रेडने पास होणार आहात। नमस्कार, मी आर्ट टीचर शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। मित्रांनो, हे माझं मराठी चॅनल आहे आर्ट मास्टर गोरे, आणि माझं हिंदी इंग्लिश जे चॅनल आहे त्याचं नाव आहे ड्रॉइंग एक्झाम गाईड। जे कॉन्व्हेंटचे, इंग्लिश मीडियमचे, हिंदी मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ड्रॉइंग एक्झाम गाईड हे चॅनल अत्यंत उपयोगाचं आहे। या दोन्ही चॅनलवर खास करून एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेच्या सिलेबसवर व्हिडिओ तयार केले जातात आणि अपलोड केले जातात। हे चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला या परीक्षेला नक्की त्याचा उपयोग होईल। मित्रांनो, आपण आता एलिमेंटरी परीक्षेपासून सुरुवात करूया। एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड एक्झाम। आता या परीक्षेसाठी एकूण 4 विषय असतात। पहिला विषय असतो ऑब्जेक्ट ड्रॉइंग। आता या ऑब्जेक्ट ड्रॉइंगसाठी तुम्हाला 2 तास आणि 30 मिनिटाचा म्हणजे 2.5 तासाचा वेळ असतो। यामध्ये तुम्हाला 2 मॅनमेड ऑब्जेक्ट आणि 1 नेचर ऑब्जेक्ट इथे दिले जातं। आता साधारणपणे माझा जो अनुभव आहे 29 वर्षाचा, यामध्ये शक्यतो बकेट आणि डस्टबिन या 2 वस्तू ज्या आहेत त्या साधारणतः अनेक वेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस तिथे तुमच्या पेपरसाठी मांडण्यात आलेल्या आहेत। त्याचबरोबर जो मग असतो तो देखील प्रत्येक परीक्षेमध्ये मांडतातच। आणि नेचर ऑब्जेक्टमध्ये तुम्हाला दुधी भोपळा असतो, वांग असतं, त्याचबरोबर कच्चं नारळ असतं, शहाळं किंवा पक्कं नारळ असतं। यासारख्या नेचर ऑब्जेक्ट इथं मांडले जातात। आणि या 3 वस्तूचं तुम्हाला तुमचा नंबर ज्या बेंचवर आलाय, तुम्ही जिथे बसलात तिथून ज्या अँगलने ते दिसतंय त्या अँगलने तुम्हाला ते काढावं लागतं। आता मित्रांनो, याचे मी चित्रांचे काही नमुने तुम्हाला इथे शेअर करणार आहे स्क्रीनवर, तेही तुम्ही पहा। आता याची तयारी कशी करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तुम्हाला सुरुवातीला प्रत्येक एक वस्तूचा इथे सराव करायचा आहे। समजा बकेट जे आहे किंवा मग जो आहे, डस्टबिन जो आहे, त्याचं सेपरेट एक वस्तूची रंगकामाचा आणि रेखाटनाचा तुम्हाला सराव करायचा आहे। आणि मग नंतर 3 ग्रुपचा मिळून रेखाटन आणि रंगकामाचा तुम्हाला सराव करायचा आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सराव करत असताना आता 3 वस्तूंचा जो ग्रुप आहे त्याचं तुम्ही प्रॅक्टिस करताय, तर तुम्ही रेखाटन आणि रंगकाम करत असताना तुमच्याजवळ एक वॉच पाहिजे आणि 2 तास आणि 30 मिनिटच तुम्ही त्या प्रॅक्टिसच्या वेळी ते चित्र काढण्यासाठी देणार आहात। आता स्क्रीनवर काही तुम्हाला मी पिक्चर दाखवतोय। या पद्धतीचं तुमचं काम परीक्षेमध्ये जर झालं तर तुम्हाला A ग्रेड मिळू शकते। त्याचबरोबर तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये देखील येऊ शकता। आता काही ठिकाणी मी पोस्टर कलर वापरलेत, काही ठिकाणी वॉटर कलर वापरलेत, काही ठिकाणी ऑइल पेस्टल, कलर पेन्सिल। आता हे एक नवीन मी चित्र काढलंय, त्याच्यामध्ये स्टिपलिंग वर्क आहे। असे नवनवीन कल्पक असे प्रयोग तुम्ही त्यामध्ये करू शकता। माझं जे चॅनल आहे, माझे जे पुस्तकं आहेत, त्या पुस्तकामध्ये तुम्हाला या सर्व चित्रांचे नमुने, त्याचबरोबर त्याची माहिती, QR कोडेड बुक्स आहेत। ते बुक्स तुम्हाला एक क्लास जो असतो त्या पद्धतीने शिकवण्याचं काम करणार आहे। हे पहा, हे बुक्स आहेत पहा, इथे तुम्हाला याचे वेगवेगळे हे पहा, हे जे ऑब्जेक्ट ड्रॉइंग आहेत इथे तुम्हाला रंगीत आणि शेजारी QR कोड दिलेले आहेत।
हे QR कोड तुम्ही मोबाईलवर स्कॅन केल्यानंतर त्याचा व्हिडिओ लागतो. एक लिंक येते, लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे चित्र काढायचं कसं, रंगवायचं कसं ते मी शिकवतो. असे बुक्स आहेत. हे मराठीमध्ये आहे, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, आणि हे बुक आहे इंग्लिशमध्ये. जे कॉन्व्हेंटचे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे बुक आहे या पद्धतीने. आता याच्यामध्ये एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या परीक्षेचे सर्व विषय कव्हर आहेत. त्याचबरोबर मागील 3 वर्षामध्ये ज्या एक्झाम झाल्या पहा एलिमेंटरीच्या आणि इंटरमिजिएटच्या, त्याच्या क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केलेले आहेत. क्वेश्चन पेपर तिथे तुम्हाला वाचायला मिळतील, आणि शेजारी जो QR कोड आहे त्या QR कोडवर स्कॅन केल्यानंतर तुम्हाला ती प्रश्नपत्रिका सोडवून मी दाखवतोय, तो व्हिडिओ पाहायला मिळेल. आता पहिला विषय तुमच्या लक्षात आला, वस्तुचित्र, ऑब्जेक्ट ड्रॉइंग. चित्र जर तुम्ही छोटं काढलं तर मार्क छोटे मिळतात. चित्र हे प्रमाणबद्ध काढायचं असतं आणि जास्तीत जास्त मोठं काढायचं, खूप पण मोठं नाही आणि खूप पण छोटं नाही. मी तुम्हाला स्क्रीनवर आत्ता जी माझी काही चित्रांची नमुने दाखवली ऑब्जेक्ट ड्रॉइंगची, त्या पद्धतीने तुमचं काम होणं अपेक्षित आहे. आता बरेचसे मुलांना फक्त पास व्हायचं असतं, तर मग अशा विद्यार्थ्यांनी एक तुम्हाला याचं हे सांगतो, टेक्निक सांगतोय की इथे ऑइल पेस्टल जर वापरले, ऑइल पेस्टल नवीन मुलांना वापरायला सोपे जातात. ज्यांना चित्र रंगवायला अवघड जातं त्यांनी ऑइल पेस्टलपासून जर सुरुवात केली आणि ते जर पहिल्या परीक्षेला, एलिमेंटरी परीक्षेला वापरले तर तुमचं काम पण चांगलं होईल आणि तुम्हाला एक आत्मविश्वास येईल पहा. त्यामुळे ऑइल पेस्टल वापरून पहा, माझ्या चॅनलवर त्याचे व्हिडिओ आहेत. आपण आता पहिला विषय पाहिला ऑब्जेक्ट ड्रॉइंग. दुसरा विषय आहे मेमरी ड्रॉइंग. हा विषय सर्वच विद्यार्थ्यांना कठीण जाणारा विषय आहे, कारण की जास्त करून विद्यार्थ्यांची या विषयाची रेखाटनाची प्रॅक्टिस नसते आणि तो विषय त्यामुळे कठीण जातो आणि त्याला वेळ पण फार कमी असतो. मेमरी ड्रॉइंग, स्मरणचित्र, यासाठी वेळ असतो 2 तासाचा. 2 तासामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये 3 विषय दिलेले असतात. 3 पैकी 1 विषय आपण निवडायचा असतो आणि त्यावर 2 तासामध्ये रेखाटन आणि रंगकाम करायचं. आता ते विषय सोपेच असतात. माझ्या पुस्तकामध्ये इथून मागे ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेला आलेले किंवा संभाव्य येणारे जे विषय आहेत ते सगळे मी दिलेले आहेत. आता या पेपरला तुम्हाला चहूबाजूने बॉर्डर करायची आहे आणि जो पहिला ऑब्जेक्ट ड्रॉइंगचा पेपर होता त्याला पण बॉर्डर करायची आहे. साधारणतः पेपर कसा असतो ते मी तुम्हाला दाखवतो. साधारणतः पहा, या पद्धतीचा ड्रॉइंग पेपर तुम्हाला मिळतो. याला अशी बॉर्डर करायची असते आणि मध्ये रेखाटन करायचं असतं. या बाजूला स्टॅम्प असतो, इथे तुमची सर्व माहिती भरायची असते. मग असा ड्रॉइंग पेपर मिळाल्यानंतर तुम्हाला बॉर्डर करणं आहे आणि विषय जो आहे त्या विषयातील मुख्य कॅरेक्टर जे आहेत त्याला महत्त्व देऊन चित्र काढायचं आहे. आता यावर सुंदर व्हिडिओ मी तयार केलेले आहेत, ते व्हिडिओ पहा. एखादं चित्र पाहून, एखादा व्हिडिओ पाहून तुम्हाला समजणार नाही. आता ऑब्जेक्ट ड्रॉइंग तुम्हाला 4 ते 5 तरी काढून पाहावे लागतील, रंगून पाहावे लागतील. आणि मेमरी ड्रॉइंग कमीत कमी 10 ते 12 मेमरी ड्रॉइंग तुम्हाला प्रॅक्टिससाठी परीक्षेच्या आधी काढावे लागतील. तेव्हा परीक्षेमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करता येईल. आता बरेचसे विद्यार्थी काय करतात, 1, 2, 3 असे मेमरी ड्रॉइंगची प्रॅक्टिस करतात आणि परीक्षेमध्ये तयारी झाली असं सांगून परीक्षा देतात, पण तिथे पाहिजे तसं रिझल्ट किंवा पाहिजे तसं काम मिळत नाही. त्यामुळं 10 ते 12 मेमरी ड्रॉइंग तुम्हाला काढणं अपेक्षित आहे. आता मेमरी ड्रॉइंगचे नियम असे आहेत की त्यामध्ये कमीत कमी 4 किंवा 5 मानवाकृती काढणं अपेक्षित आहे. त्याच्याशी रिलेटेड मागचं बॅकग्राऊंड, त्याच्याशी रिलेटेड कलर काम, कलर माध्यम तुम्ही कुठलंही वापरू शकता. आता हे जे 4 विषय आहेत यामध्ये रंग माध्यम तुम्ही कुठलंही वापरू शकता. लक्षात घ्या, तुमच्याकडे उपलब्ध रंग माध्यम तुम्ही कुठलंही वापरू शकता, मिक्स रंग माध्यमही वापरू शकता. आता स्मरणचित्रामध्ये देखील ऑब्जेक्ट ड्रॉइंग सारखाच नियम आहे. चित्र छोटं काढायचं नाही, आकृत्या छोट्या काढायच्या नाही. तर त्या अशा मुख्य कॅरेक्टर साधारणतः उभा जो मनुष्य असतो तो साधारणतः 1 वीट इतका उंच काढायचा आहे. सगळ्या आकृत्या एकमेकांशी संवाद करतायत किंवा एकमेकांचं कॉर्डिनेशन आहे, किंवा ते एखाद्या मॉलमध्ये स्टॅच्यू उभे करतात पहा, किंवा एखाद्या क्लॉथ स्टोअरमध्ये स्टॅच्यू असतात पहा, ते त्यासारखे ते व्हायला नको. त्यांच्यामध्ये संवाद, काहींचे चेहरे पुढे, काहींचे चेहरे बाजूने, काही पुढे पाहतात, काही मागे पाहतात,
अर्धवट आकृत्या काढू नका किंवा मग एकदम छोट्या आकृत्या काढू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा, याची तयारी करत असताना प्रिपरेशन प्रॉपर करत असताना एक लक्षात ठेवायचं आहे, स्मरणचित्र हे कधीही अर्ध रंगवलेलं ठेवायचं नाही, अपूर्ण चित्र जमा करायचं नाही. तुम्ही जर चित्रातला काही भाग तुमचा रंगवायचा बाकी आहे, चित्र जमा केलं तर ते चित्र परीक्षेतून स्पर्धेतून नेहमी बाद करतात. एक बाब लक्षात घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या परीक्षेसाठी 4 विषय आहेत. मग या 4ही विषयात तुम्हाला पास व्हायचं आहे आणि एखादा विषय त्यातला तुमचा कमी मार्क मिळाले किंवा एखाद्या विषयामध्ये नापास झाले, 3 विषयामध्ये तुम्ही पास झालात तरी तुम्ही सी ग्रेडमध्ये पास व्हाल. पण 4ही विषयामध्ये पास जर तुम्ही झाले आणि तुम्हाला जर बी आणि ए ग्रेड मिळवायचे असेल तर त्या पद्धतीचं तुम्हाला काम करावं लागेल. त्यावर बी ग्रेड कशी मिळते, ए ग्रेड कशी मिळते यावर माझा एक एपिसोड मी यापूर्वी केलेला आहे. ती गुणदान पद्धती तुम्ही तो एपिसोड पाहून लक्षात घ्या. या पद्धतीने तुम्हाला मेमरी ड्रॉइंग करावं लागणार आहे. अपूर्ण चित्र ठेवू नका, चित्र पूर्णच करून जमा करा. विद्यार्थी मित्रांनो, मेमरी ड्रॉइंगसाठी तुम्हाला घड्याळी 2 तासाचा परीक्षेमध्ये वेळ दिला जातो आणि या परीक्षेची वेळेचं नियोजन करत असताना 1 तास तुम्हाला रेखाटनाला द्यायचा आहे, पुढचा 1 तास तुम्हाला रंगकामाला द्यायचा आहे. आता घरी प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला 2 तासामध्येच ते चित्र रंगवण्याची आणि काढण्याची प्रॅक्टिस करायची आहे. या स्मरणचित्रा विषयासाठी मी एक स्मरणचित्रे रंगवा या नावाचं पुस्तक तयार केलेलं आहे. हे पुस्तक 16 पानी पुस्तक आहे. याच्यामध्ये मी काही स्मरणचित्रे छापून दिलेली आहेत. याचा उद्देश असा आहे की हे चित्र विद्यार्थ्यांनी रंगवायचे आहेत. रंगकामाचं त्यांचा सराव प्रॅक्टिस होणं यासाठी हे पुस्तक तयार केलेलं आहे. याची कन्सेप्ट अशी आहे की विद्यार्थ्यांनी एक चित्र रंगवण्यासाठी 1 तासच वेळ द्यायचा आहे. अशी 16 चित्रे जर विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या आधी रंगवली तर नक्कीच तो पेपर त्या मुलाला सोपा तर जाणारच आहे आणि वेळेत त्याचा पेपर कव्हर होणार आहे. त्यामुळे हे पुस्तक देखील तुम्हाला अत्यंत उपयोगाचं ठरणार आहे. परीक्षेमध्ये ज्या साईजमध्ये तुम्हाला पेपर दिला जातो त्या साईजमध्ये हे पुस्तक केलेलं आहे. साधारणतः विद्यार्थी काय करतात, छोट्या वहीमध्ये प्रॅक्टिस करतात आणि परीक्षेला अचानक काय होतो, मोठा पेपर येतो आणि मग तिथे गडबडून जातात. तो पेपर त्यांचा कव्हर होत नाही. त्यासाठी मोठ्या भाग रंगवण्यासाठी मोठे ब्रश हवेत, 10 नंबरचा, 9 नंबरचा, 8 नंबरचा, आणि छोटे पार्ट रंगवायला छोटे ब्रश वापरायचे. म्हणजे तुमच्या कामाचं त्याने काय होणार आहे, स्पीड वाढणार आहे, रंगकाम वेळेत पूर्ण होणार आहे. आता इथे काही स्मरणचित्रची मी नमुने स्क्रीनवर दाखवत आहे, ते तुम्ही पाहिजे आहेत. पोस्टर कलरमध्ये, वॉटर कलरमध्ये, ऑइल पेस्टलमध्ये, कलर पेन्सिल मिक्स माध्यम इथे मी वापरलेले आहे. आता हे पहिल्या दिवशी 2 पेपर असतात. सकाळच्या सत्रात ऑब्जेक्ट ड्रॉइंग आणि दुपारच्या सत्रामध्ये मेमरी ड्रॉइंग. आता दुसरा दिवस, 2 दिवस ही परीक्षा चालते. दुसऱ्या दिवशी तिसरा पेपर असतो संकल्पचित्र डिझाईन. हा पेपर साधारणतः बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सोपा जातो, पण याच्यामध्ये तुम्हाला क्रिएटिव्ह वर्क करायचे. तुम्हाला एक असा बाह्य आकार दिला जातो, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न दिला जातो, तो प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, समजून घ्यायचा आणि त्या पद्धतीने कृती करायची. चित्र बरोबर पेपरच्या मधोमध काढायचं. आता या पेपरला बॉर्डर तुम्हाला करायची नाही, फक्त पहिल्या 2 पेपरला आणि शेवटच्या 3ऱ्या 4थ्या पेपरला तुम्हाला बॉर्डर करायची आहे. त्याचं सेंटर काढणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर ते दिलेला आकार चौकोन असेल, आयत असेल, षटकोन असेल, पंचकोन असेल, वर्तुळ असेल, अर्धवर्तुळ असेल, हे तुम्हाला पेपरच्या बरोबर मधोमध काढायचं आहे आणि तुम्हाला त्यामध्ये जे घटक दिलेले असतात ते घटकांची मांडणी करायची. घटक ओव्हरलॅप करायचे, घटक एकमेकांमध्ये गुंतवायचे, घटक एकदम छोटे काढायचे नाहीत, तुटक काढायचे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रश्नपत्रिकेमध्ये जे घटक दिलेत, एलिमेंट्स दिलेत, तेच तुम्हाला तिथे वापरायचे, मनाने टाकायचे नाहीत. काही वेळेस तुमच्या मनाने तुम्हाला हवे ते घटक, एलिमेंट्स किंवा शेप्स तुम्ही घ्या, असं ज्यावेळेस प्रश्नामध्ये येईल त्याच वेळेस तुम्ही ते मनाने घ्यायचे आहे. अन्यथा प्रश्नामध्ये जेवढे दिलेले आहेत
तेवढेच घ्यायचे. उदाहरणार्थ 2 असमान वर्तुळ, 1 त्रिकोण, 1 आयत, वक्ररेषा 2, फुलांचा किंवा पानांचा आकार 1 असे घटक असतात. मग एवढेच तुम्हाला घ्यायचे आणि त्याची रचना मांडणी सुंदर करायची, त्याचं कंपोजिशन छान करायचे. आणि आता रंगसंगती तिथे तुम्हाला दिली पण जाते. काही केवळ प्रश्नपत्रिकेमध्ये तुमच्या आवडत्या रंगसंगतीमध्ये रंगवा हे सांगितलं जातं. आता इथे तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही एलिमेंटरी परीक्षा देताय तर आजपासून एकच रंगसंगतीमध्ये तुम्ही प्रॅक्टिस केली, समजा उष्ण किंवा एक रंगसंगती किंवा शीत रंगसंगती, अनेक रंगसंगती, त्याचीच प्रॅक्टिस शेवटपर्यंत करा आणि तीच रंगसंगती फायनल पेपरला वापरा, म्हणजे तुम्हाला ए ग्रेड नक्की मिळेल. हे बाब लक्षात घ्या. आणि यासाठी या पेपरसाठी पोस्टर कलरच वापरा. इथे फिनिशिंगला, त्यानंतर कलर कॉम्बिनेशनला, कलरचं कंपोजिशनला यामध्ये महत्त्व द्यायचं आहे. असा हा पेपर आहे. सगळे पेपर करत असताना, रंगकाम करत असताना पेपरचा जो आजूबाजूचा भाग असतो त्याची स्वच्छता सांभाळायची आहे. त्याला पण मार्क असतात. चित्र एकदम छोटे काढायचे नाहीत. हा झाला तिसरा पेपर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर काही मी डिझाईन्स दाखवतोय पहा. मग वेगवेगळ्या बाह्य आकारामधली ही डिझाईन्स आहेत. वेगवेगळे घटक तिथे आलेले होते. वेगवेगळ्या वर्षी जे प्रश्न आले ते प्रश्न मी सोडून त्यावर असे एपिसोड केलेले आहेत. ही डिझाईन पहा. वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये असं शार्प किंवा एकदम असं ताजं तवानं काम तुमचं त्या डिझाईनमध्ये रंगकाम दिसायला हवंय. आणि चौथा आणि शेवटचा पेपर या परीक्षेचा असा आहे, याच्यामध्ये तुम्हाला भूमिती आणि अक्षरलेखन करायचंय पहा. आता ज्या बाजूला स्टॅम्प असतो त्या बाजूला तुम्ही तुमची माहिती भरणार आहात. आता याच्यामध्ये अ विभाग आणि ब विभाग असे 2 विभाग असतात. स्टॅम्पच्या दुसऱ्या बाजूने तुम्ही अ विभागातील प्रश्न सोडवणार आहात आणि स्टॅम्पच्या बाजूने ब विभागातील प्रश्न सोडवणार आहात. त्याला बॉर्डर करता येईल तुम्हाला, त्याचे भाग पाडता येतील. तिथे लिहायला तुम्हाला चुकायचं नाही. अ विभाग लिहायचा आहे एका बाजूने, ब विभाग दुसऱ्या बाजूने, असं नाव टाकायचं आहे. आणि तुम्हाला भूमितीचे पुस्तकामध्ये एकूण 23 प्रश्न आहेत. उपप्रश्न धरून 23 आहेत, मुख्य प्रश्न धरून 20च आहेत. त्या 23 प्रश्नाची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. ते प्रश्न तुम्हाला 2 ते 3 वेळेस सोडून पाहायचे आहेत. त्यासाठी एक कोऱ्या पेजची 100 पेजेस किंवा 200 पेजेस वही घ्या आणि त्यावर प्रत्येक उदाहरण सोडवा. आणि परीक्षेमध्ये देखील एकदम व्यवस्थितपणे ते सोडवायचं आहे. तुमच्याकडे कंपास पेटी, कंपास, कोनमापक, स्केल या सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर पाहिजेत, चांगल्या पाहिजेत. आणि ज्या लाईन्स येणार आहेत त्या लाईन्स देखील एकदम प्रॉपर काढायच्या आहेत. जे काही उदाहरण सोडवत असताना काही कंस असतात, काही रेषा असतात, त्या सगळ्या ठेवायच्या आहेत, फोडायच्या नाहीत. परीक्षेमध्ये आलेले प्रश्न व्यवस्थित वाचायचे आहेत. त्याला प्रश्नामध्ये जे नावं दिलेली आहेत तीच नावं आपण इथे उदाहरणासाठी त्या भौमितिक आकृत्यांना द्यायची आहेत. त्याची मापं व्यवस्थित घ्यायची आहेत. त्याचे जे कोन आहेत त्या कोन देखील व्यवस्थित काढायचे आहे. असे तुम्हाला 5 प्रश्न विचारतात आणि 5 पैकी तुम्हाला तिथे 4 प्रश्न सोडायचे असतात. आणि मागच्या बाजूला अक्षरलेखन करायचं असतं. तर तिथे प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी किंवा इंग्रजीमध्ये अक्षरलेखन दिलं जातं. तुम्ही कुठल्याही भाषेत करू शकता. ते अक्षरलेखन एलिमेंटरीच्या विद्यार्थ्यांसाठी असं मुक्त करायचं असतं. तिथे तुम्हाला कुठलाही बाह्य आकार दिलेला नसतो. वर्तुळ, चौकोन, आयत असं काही दिलेलं नसतं. तर मुक्त करायचं असतं. अक्षरलेखन छान करून त्याच्याशी रिलेटेड एक संबोधचित्र देखील त्याच्याबरोबर काढायचं असतं आणि त्याला सुंदर असं रंगकाम करायचं असतं. त्यानंतर पहा, इथे तुम्हाला काही भूमितीचे मी प्रश्न सोडवलेले दिसत आहेत पहा. पेपरवर त्याची विभागणी कशी केलेली आहे आणि मागच्या बाजूने अक्षरलेखन कसं केलेलं आहे हे तुम्हाला दिसत आहे पहा. या पद्धतीचा पेपर तुमचा होणं अपेक्षित आहे. आणि मग घरी प्रॅक्टिस करताना तुम्ही याच पद्धतीने काम करायचं आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये अडचण येणार नाही. असा हा चौथा पेपर आहे. एकदम सोपा आहे. तुम्ही जर प्रॉपर त्याचं प्रॅक्टिस केली, त्याचं प्रिपरेशन केलं तर तुम्ही नक्कीच या परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवू शकाल. आता पहा, हे जे माझं पुस्तक आहेत पहा, हे पुस्तक तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे हे पुस्तक वापरा आणि आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या परीक्षेसंदर्भातली माहिती पोहोचवायची आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. नक्कीच आजच्या या माहितीतून
तुम्हाला एक चांगला मार्ग सापडेल आणि त्या पद्धतीने तुम्ही या 2 ते 3 महिन्यामध्ये प्रॅक्टिस करणार आहात. चांगली प्रॅक्टिस करा. तुम्हाला परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.